काशीखंड अध्याय 49. श्री गणेशाय नमः. तव अगस्ती वदेजी षडानना, तू कल्पद्रुमाची या जीवना. माझ्या मन चातकाची या घणा, होशी इच्छे सारिखा. तरी स्वामी तुमाची या वचनाप्रमाणे, अजूनी तृप्ती नव्हे जी माते. निरूपिले काशीशाचे महिमे ते, नाना युक्ती करुनी. आता परियेसी मृगांक धर वीर्या, काही प्रश्न असे आचार्या. महायोगीश्वरा ब्रह्मचार्या, विवेक वक्ता तू. ज्ञानांजनांची सिद्धी, चतुर्वेदशास्त्राची महामांदी. तरी तो लोलार्क काशीमधी, कैसे सामर्थ्य तयाचे. तव बोलता झाला तो ब्रह्मचारी, शास्त्र जंबूक वेद केसरी. ते अनुवादली हरिहर गौरी, ते परियेसी गा अगस्ती. लोलार्क झाला काशीमध्ये ब्रंध, विमल कुंड स्थापिले पुण्यजीवन. तेथे घडे जयासी पूजा स्थान, त्यासी प्राप्त कैलास. लोलार्की घडे जयासी पूजा विधी, संवत्सर एक कीजे पूजा समाधी. तरी ओळंगो येती अष्टसिद्धी, सत्य जाण अगस्ती. तव वदला मैत्रावरुणी, जो महामंत अगस्ती मुनी. षण्मुखा प्रति दीनवदनी प्रार्थिता झाला. म्हणे परिसाजी स्वामीनाथा, मज निरूपा लोलार्काची कथा. त्यासी एवढा पुरुषार्थ समर्था, काय म्हणोनिया. ऐसे प्रश्निले घटोद्भवे, तव बोलो आरंभिले कुंभोद्भवे. म्हणे या विमलकुंडी सदाशिवे, केले गा अनुष्ठान. विमलकुंडीचे पुण्य जीवन, तेने आधारे विभूती चर्चून. मग केले भस्मले पण त्रिपुरांतके पै. ते भस्म धुली लाविता विभूती, काही रज पडिले ते क्षिती. मग प्रसन्न झाला पशुपती लोलार्कासी. अगस्ती वदेजी षडानना, माझ्या वियोग याग यजमाना. माझ्या मनोजीवनासी पूर्ण जीवना, प्रलय क्षीराब्धी तू. लोकार्की आला होता त्रिनयन, वर देऊनी झाला प्रसन्न. तेथे दोषी उद्धरला कवन, ते सांगे मज. श्रोती एकाग्र व्हावे जी मनी, कथा परिसा महादोषनाशिनी. स्वामी म्हणे अगस्ती मुनी परिसे कथन, विद्याद्रीच्या योम पाठारी. पर्वत असे सह्याद्री, तेथे दक्षिणे देशा माझारी. असे काम्य कवन, ते त्रिपुरांतकाचे निज घर. तेथे शिव झाला होता कामातुर, तेची गुण नाम झाले साचार. काम्य कवन ऐसे, तव अगस्ती वदे स्वामीनाथा. मज निरूपा आधी हे कथा, शिव का बाधिला काम व्यथा. ते सांगा मज तुझे अनानी. कथामृत ओगर, एका परिस एक रुचिकर. मी बहु अशक्त जी जेवणार, मज नाही तृप्ती. की लोभिया पुढे कीजे द्रव्य राशी, ते भांडार समर्पिजे तयासी. मग दाखविजे मुक्ते रत्नराशी, तेही काय पाण घेतो. जे दुर्भिक्ष काळींचिया रंका, सन्निध नीळता धान्य कणिका. त्यावरी दिजे मिष्टान्न पत्रशाखा, तरी तो का पाण घे. तैशी लोलर्काची कथा सांगता, प्रकटली तुमची मुख्य योग्यता. जैसी स्फटिक शुद्धी करिता, पाविजे चिंतामणी. स्वामी म्हणे गा अगस्ती मुनी, हे कथा परिसा एकाग्रमणी. त्रिपुरांतकांनी दाक्षायणी मिळोनी, मांडिला विनोद. आनंद वनस्थळी जाश्वनीळ, इच्छे आरंभिला क्रीडा खेळ. खेळ मांडिला सारी पाठ सकळ, हैमवतीसी. श्रोता असे जी येथे एक विचार, माता पितरांची क्रीडा न सांगे कुमार. तरी अगस्तीसी काय होता अविचार, जे स्वामीसी प्रश्न केला होता. काही एक पित्याची क्रीडणे, ती किंचित मात्र न घडे सांगणे. परी मात्र क्रीडा हे कवणे, अनुवादो नये. तरी जे षण्मुखाची जननी, प्रथम शिव अंगणा दाक्षायणी. ते पूर्णाहुती झाली हवनी, प्रजापतीची या. श्रोता एक असे जी विचारणा, शिवासी झाल्या एकादश अंगणा. तयामध्ये माता षडानना एकही नाही. त्या पुत्रापरी सेविजे शक्ती, तरी हा जन्मला कुपोदकी. म्हणून अगस्तीसी कौतुकी सांगतसे पैगा.
ऐसा क्रीडतसे स्मरारी देही, तेथे उमेने जिंकिले सर्वही. मग शिवा वेगळी वस्तू काही, असेची नापे. मग अशक्त दिसे शूलपाणी, सर्वही जिंकिले दाक्षायणी. मग क्रोधायमान होऊनी, शिवे केला ग्रहत्याग. हारविला डमरू त्रिशूळ, गजांबर परिधाने सकळ. रुंडमाळा आणि शंखमाळ, नंदिकेश्वर तो. हारविला कंठीचा जोगवटा, हारविला विभूतीचा पट्टा. कबरी हारविल्या जटा, मोकळिल्या पै. उरगहार जो होता कंठी, तोही हारविला धुर्जटी. मग उरली ते कांसोटी, परी तेही हारविली. तव नारद मुनी तेथे आले, तेने विश्वरूप कैसे देखिले. जैसे लतापत्री ओसंडिले चैत्य वृक्षाचे. संसार कार्यासी धावता सैरा, मार्गी वर पडा होय तस्करा. तेने नेईजे भांडवल पसारा, मग दिसे उदास. नारदासी देखुनी धुर्जटी, मौनेची राहिला अधोदृष्टी. हारविले ऐश्वर्य कांसोटी, झाला दिगंबर तो. मग शिवासी वदे शैलबाळी, जिंकले पण दिजेजी चंद्रमौळी. आपुले आपण घेता तत्काळी, न लगे वाढवेळ. मग शंकर वदे शैल बाळे, आता मागुती सारी पट खेळे. न खेळसी तरी मी बळे, काहींची नेदी. दाक्षायणी म्हणे विश्वंभरासी, तुम्हासी काज नाही खेळावयासी. आमुचे घेता आम्हासी, नये आडवा कोणीही. तव दाक्षायणीसी नारद, दाखवी नेत्र खुणे विनोद. दाक्षायणी वदे दिजेजी निबंध, हारविला पण तुम्ही. माझ्या प्राणसखिया बहुती, महा बळ शक्तीची महाद्भूती. त्या जरी चेतविली या पशुपती, तरी तुम्हा ठाव नाही. मग सखिया लागोनी सहस्र एक, त्याही तत्काळ लुटिला त्र्यंबक. सर्व आभरणे घेऊनी त्रिपुरांतक, नागविला त्याही. गौरीने चेतविल्या त्या सुंदरा, पैल ते शिवाचे गण धरा हो धरा. पैल धरोनी आना हो कुबेरा, भांडारी शिवाचा. आता तुम्ही सोडवा त्रिनयन, पैल धरोनी आना ओ गोकर्ण. शैलादी आणि नंदी वहन, आणि घंटा कर्ण तो. शंकरे चोरुणी आम्हासी, आभरणे लपवितो गणांपासी. एकी धाविनल्या धरावयासी, तव पळाले शिवगण. ऐसे देखोनिया नारद मुनी, आनंदे नाचत निर्भत मनी. ऐसा विनोद खेळ दाक्षायणी, केला शंकरासी. तव क्रोधा चढला त्रिपुरांतक, भूमीसी त्रहाटिले पिनाक. सर्व त्यजूनी निघाला त्र्यंबक, धनुष्य भाते सर्वही. सारी पाटाचे निसंबंधे, काशी प्रहारिली महाक्रोधे. मग त्या त्रैलोक्य बोधे, धरिला दक्षिण मार्ग. मग सह्याद्रीचे पुष्टी, तो गोदावरीचे उत्तर तटी. तेथे राहिला धुर्जटी, महेश्वर मौळी. तेथे गुप्त राहिला जाश्वनीळ, तेची गुणनाम झाले महेश्वर मौळ. मग तेथोंची क्रमिला काळ, बहुतेक दिन. मग दाक्षायणी विचारी प्रबंधू, म्हणे विनोदाचा झाला महाक्रोधू. ठाई घालिता गा विश्वाचा बोधू, नारद मुनी तो. मग नारद म्हणे ओ शैलनंदिनी, महेश आहे तो काम्यकवनी. तापसियाचा वेश धरुणी राहिला तेथे. आता तू भिल्लीचा वेश धरुणी, मयूरपत्रांची आभरणे लेऊनी. तेथे नवरसे नृत्य करुणी, मोहुनी भूलवी शिवा ते. तूज प्रकट जाता दाक्षायणी, तो अति कोपेल शूलपाणी. भिल्ली वेशे काम्यकवनी, संचारावे तुवा. मानला नारदाचा विचार, नेसली मयूरपत्रांचे अंबर. कंठी गुंजावळी फळांचे हार, करी पिनाक वाहिले. वाटे गिरी कमळ कर्णिका श्रवणी, केतकी पत्र मौळी खोऊनी. भोवती वेष्टिला ते कुमुदिनी, मकरंदादिकी परिपूर्ण. मुकुट मौळी बांधिला पूर्ण, सुनीळ नयनी अंजन. नागवेल पत्री सुंदर दशण, विद्युत प्राय जैसे. वसंते वन शोभले सहज, पदपामात्री प्रवाहे अंबुस तेज. मध्ये कोकिळांचे शब्द चोज, पंचम स्वराचे. तेथे पक्षी कुळाचे शब्द स्वर, अब्ज डावाची पैंखणी मल्हार. तेव्हा गायने त्रिशूलधर, चेतविला भिल्लीने. मग रुद्रे सोडून या ध्यान, पुढे होतसे पाहे नृत्य गायन. तव भिल्ली करीतसे पैंखण, कंठी राग गातसे.
मल्हार तव कामे भूलविला पंचानन, म्हणून तेची नाम झाले काम्य कवण. तेथे नाना गतीचे पैंखण, दाखवितसे भिल्ली. मग शिव म्हणे रत्यांगणी, मज प्रत्युत्तर करी गा मधुरवाणी. येरी म्हणे जनक जननी कोपतील मज. मग आसन सोडून शंकरे, काही एक इच्छिले कर्पूर गौरे. त्या भिल्लीनी एक सरे मांडिला विनोद. तियेसी धरू पाहे शूलपाणी, तव ती स्थिर चमके हास्यवदनी. ऐसा हिंडविला वनोमनी महादेव पै. हर शिनला जानोनी गौरी, स्थिर होते शिवे धरिली करी. म्हणे अवसर देई मज सुंदरी नृत्यांगणे अबले. मी तरी तुझी आणे वीरवृत्ती, तेने जरी उद्भवेल विपत्ती. तरी कैलासाची जे ग्रहस्थिती समर्पीन तुझ. आणि मी तरी सर्व देवांचा अधीश, विश्वंभर तो महेश. महाकल्प तो मज पलांश वर्तत असे. मी तुझा ग्रहस्थ शूलपाणी, मज वास त्या कैलासु भुवनी. तेथे तू माझी गृहिणी होई भिल्ली भोगांगणा जे. पहा हो पंचानन सैरा, याने भक्षिले विवेक विचारा. भय लज्जे पासाव शंकरा, फिरविले इने. तरी मानवी पिंड ते केवढे, ते तव हीन सामर्थ्य थोकडे. हे तव क्षण मात्रे मनमथ सागरी, बुडे नीती नाही तयांसी. मग म्हणे शिवाप्रती, आम्ही ऐकितो तू क्रोधवृत्ती. सर्व देवांसी अगम्य पार्वती, ते तुवा त्यजिली की. स्त्रियेसी न दिजे द्रव्य हररती, आणि पुत्र प्रजा हो संतती. ऐसे चुके नर यासी गती, होय अध्यापाता ते. तरी ऐसा तू तामस त्रिशूळधर, दैसाची आम्हा करीशी अव्हेर. आम्हा सांदोनिया दिगंबर, जाशील वनांतरी. तरी ऐसी क्षमापूर्ण, आम्हासी दिजे जी भाषदान. तरीची तुमचे प्रीती वचन, करीन मी सत्य. शिव म्हणे बर्वा योजिला प्रयत्न, हे प्रिये मज तुझे शब्दरत्न. त्यासी करीन मी महायत्न, हृदय मांडू माझारी. मग भाक देऊनी तये वेळी, दिव्य कमळी भरोनी अंजळी. घाली ती झाली शिवाचे मौळी, वेशधारिणी पै. मग शिवासी वदेते भिल्लिनी, तुझे घरी असे जे दाक्षायणी. तियेसी कोपशी तरी मी स्वसांडोनी, जाईन पुनरपी हो. मग भिल्लीसी वदे पंचाननी, तुझा शब्द तो मज कौस्तुभमणी. तो जडीन मी शुद्ध कोंदणी, आपुले हृदयी. तुझ्या प्रतिशब्दासी साक्ष, मी सर्वथान करीतोय भक्ष. ऐसी भाक देतसे विरूपाक्ष, भिल्लिनीसी ते काळी. मग भिल्लिनी म्हणे गा पशुपती, तू मकर ध्वज मी तुझी रती. ऐसे वदोनी तया प्रती, वन भिल्लीने. आलिंगण देऊनी त्रिपुरारी, वामांगी बैसविली ते सुंदरी. मुख अवलोकी प्रीती थोरी, चंद्रमौळी तो. तव शंभू मुख अवलोकित, मग भिल्ली वेश पालटी त्वरित. की शुक्ती भंगुणी शुद्ध मुक्त, देखिले जैसे. तरी हेची गा महदादी शक्ती, इची कवणा न कळे संतती. अनंत ब्रह्मांडे असे खेळती, ब्रह्म पुरुषा संगे. जैसे परिसा संगे लोहादिक, वेधुणी झाले शुद्ध चौसष्टिक. तैसे शिवासरीसे देह कणक, झाले भिल्लीचे. मग ते हिमाद्री जावदे शिवासी, आम्ही क्रीडा खेळ केला तुम्हासी. सारी पाठ खेळता मानसी, धरिला विषम भाव. सारी पाठ खेळता जी पशुपती, तुम्हासी आम्ही लाविजे ख्याती. हे अनुवादने जी त्रैलोक्यपती, व्रताची सदाशिवा. म्हणोनी चरण वंदी शैल बाळी, मी सर्वद्रोही चंद्रमौळी. मग शिवे हृदय कमळी, आलिंगिली आदिशक्ती. ऐसा भवानीसी भेटला शंकर, तेथे पुष्पवृष्टी करीती सूरवर. की ते उडू गण रिचवती अपार, शिव दर्शना लागी. मग त्या काम्य कवणा माझारी, शैल बाळा त्रिपुरारी. शिव सुरती होती दक्ष कुमरी, शत एक संवत्सर. मग पार्वतीने विनविला महेश, येथे येती
होतील परमपुरुष, ते देखतील आपुला भोगविलास त्रिपुरांतका. शिव म्हणे हे न विचारी प्रिये, या वनामध्ये कोणी नये, येथे येताची देह पालट होय, जंतू नाम स्त्री रूप. तव श्राद्ध देव सूर्यनंदन, तेने पुत्रास्तव मांडिला यज्ञ, ऋषी चुकले देता अवदान, ते झाली कन्यापै. तियेसी नाम ठेविले जी इला, ऐसे क्रमिले भूतकाळा, मग हरिविरींची तया स्थळा, आले कोणे काळांतरी. मग विरींची आणि ऋषिकेश, ते कन्येचा करिते झाले पुरुष. सुधन्वा नामे राजाधीश, केला सूर्यवंशी, मग तो सुधन्वा ते वनी, व्याहाळी खेळता प्राशिले पाणी. मग स्त्री झाला तक्षणी, शिव शापास्तव, ऐसा तो स्त्री झाला तया स्थळी, तो राहिला शापवनाच्या पाळी. तव सोमसूत आला व्याहाळी, बुधराज तो, तियेसी पुशिले सोमनंदने, तव मौन धरिले तिने, मग ते अपरिणित ऐसे, जाणून तेने नेली बुधराये. मग बुधरावा पासावतीये नारी, 4 पुत्र झाले तिचे उदरी, मग विचारिली ऋषीश्वरी, तिची या शापाची निष्कृती. मग वसिष्ठादी महामंत्री, तीही उपदेशिली ती स्त्री, म्हणती तू सूर्यवंशीचा महाक्षत्री, तप करी पुरुषत्वास्तव. मग शिवालयाच्या पाळी, तपा बैसली ते शापबाळी, मग प्रसन्न झाला चंद्रमौळी, दिधला वर तियेसी. मग तियेसी वदे शंकर, तुझिया तपाचा झालासे भार. तू मास परत्वे होसी स्त्रय नर, असत्य नव्हे शाप माझा. मग 1 मास भोगी चंद्रकुमार, दुसरे मासी होय तो नर, मग 1 झाला तया कुमार, इक्ष्वाकुनामे सूर्यवंशी. मग तो अयोध्येचा केला अधिपती, रेणुराव झाला पुत्र तया प्रती, मग सूर्यवंश विस्तारला क्षिती तया पासाव. ऐसे ते शापाचे महाकष्ट, सुधन्वा भोगी तसे दुर्घट, शापयोगे धरिले तट शिवालयाचे. मग तप केले आयुष्यभरी, तव प्रसन्न झाला त्रिपुरारी. मग शिव म्हणे ओ सुंदरी, तू होशील सरिता रूप, महावंद्य होशी तू क्षितिवरी, ऐसा वर देता झाला तये नारी. तुझ्या दर्शन मात्रे चराचरी, होय उद्धार प्राणियांचा, तुझ्या स्नाने उद्धरती ब्रह्मचारी. नाना अंत्यज हुज्ञाती दुष्ट शरीरी, तेही मुक्त होतील निर्धारी दर्शन मात्रे. तू महापवित्र होशील जगी, तुझे स्नान इच्छिती महायोगी, तरी तू आयम पुरीची या मार्गी, वर्जिले महादोषिया. मग इला गंगा नाम झाले तियेसी, सिंधू प्रिया जावे पश्चिमेसी. तव नारद मुनी आला वेगेसी, सर्व देव घेऊन या. सर्व देवीसी आला इंद्र, अष्टदिक्पाल तरणी चंद्र, हंसी विरींची पालानुनी पक्षींद्र, आला नारायण. मग देव म्हणती गोदावरीसी, आता तुआ प्रार्थावे इला गंगेसी, शिव प्रसन्न झाला तियेसी, मग तू महत्वे म्हणती होसी. त्रिशूलधर असे शापमणी, तेथे आम्हासी जाओ नये म्हणोनी, स्त्रीरूप होऊ तक्षणी सर्व देव आम्ही. मग ते महादादी मायेसहित, गौतमी आणि दक्ष जामात, त्वरे आला तेथे लक्ष्मीकांत, प्रमथेसी असे. जैसा महागिरीच्या पाठारी, तृणपर्णांते जैसा वनी संहारी, तैसा देव दोषांते त्रिपुरारी, दग्धिता झाला पै. तरी पर्वती हुनी सरिता, तृण काष्टे लोटीतसे येता, तैशी रुद्रासवे दक्ष दुहिता, लोटीतसे देव दोषांते. तरी सूर्योदयाचे नियोगे, तम पळतसे पश्चिम मागे, तैशी शिवशक्तीचे नियोगे, पळती देवांची दुरिते. ऐसी त्रिपुरांतके आणि पार्वती, शापवनांतुनी निघती तव भवानी, झाली त्रशावती शिवाजवळी पै. शिवे दक्षिण कर उभारिला, मही गर्भी त्रिशूळ हानितला, त्या महाप्रहारे भेद केला सप्त पाताळांसी. मग त्रिशूळ उत्पाटी चंद्रमौळी, तव निघाली उदकाची उकळी, ते पुण्यांबू होते पाताळी भोगावतीचे पै. मग ते प्राशन केले गौरी, मौळी वंदिता झाला त्रिपुरारी, शिवे निर्मिली पुण्यकीर्ती थोरी, शिवालय नाम तीर्थ ते.
ऐसे ते शिवालय नाम तीर्थ, त्यासी वर देता हे विश्वनाथ. सर्व जीवावर जिला यमपंथ, तेथींच्या स्त्राण जाणे. मात्रागमनी सुरापाणी, ब्रह्मद्वेषी गोहत्यारी प्राणी. ते स्नान दाने कैलास भुवनी, जाती सत्य अवधारा. ऐसा वर देता चंद्रमौळी, त्रिशूळे प्रदक्षिणा केली पाळी. पंचक्रोशी बांधुनी पवळी, केले प्रमाण शिवालयाचे. त्या शिवालयाच्या पूर्वतीरी उभी राहिली शैलकुमरी. तिने कुंकुम घेतले करी, रेखावया मळवट. शिवालयाचे पुण्य जीवने, करी कुंकुम मर्दिले गिरिजेने. तव देखिले हैमवतीने, ज्योतिर्लिंग ऐसे. तव भवानी वदे विश्वेश्वरासी, या तीर्थीदकी मर्दिले कुंकुमासी. मळवट करावया आम्हासी, परियेसी सदाशिवा. तरी हे पाही सहस्र रंग, कुंकुमाचे झाले ज्योतिर्लिंग. मग त्या लिंगाचा पूर्वयोग, शिवकथी भवानीसी. हे लिंग होते अगाध पाताळी, ते त्रिशूळे काढिले एवेळी. मग उकळी आली पृथ्वी मंडळी, उदका सरसी. ते शिवे वंदिले वक्षास्थळी, मग स्थापिले शिवालयाचे पाळी. दाक्षायणी ते मर्दिले करस्थळी, तेची नाम घृष्णेश्वर. मग ते शिवालय तीर्थ जाणून, आले समस्त ही देव गिरवाण. देखिले शिवालय पुण्य जीवन, मग केले स्नान त्याही. मग हरिविरींची इंद्रगण, समस्ती साधिले संध्या वंदन. अष्टगंध अक्षता घेऊन, प्रतिष्ठिती लिंगासी. जे भावे पूजिती या लिंगासी, न्यायिक द्रव्य आणि पुत्रपुष्पेसी. ते वंध्य आर्यमादी पितरांसी, कैलास पद पावन तया. जैसा तो विश्वनाथ काशी स्थळी, तैसा शीघ्र घृष्णेश्वर शिवालय पाळी. कैलास प्राप्त अंत्यजादी सकळी, दर्शने या लिंगाच्या. मग नारायण आणि विधाता, याही प्रार्थिले भवानी कांता. हे इला गंगा गोदेसी मिळता, होईल पवित्र. मग शिव म्हणे गाविरींची हरी, आम्ही वर दिदलासे सुंदरी. तू जावे पश्चिम सागरी, होई सिंधू प्रिया. तो शब्द होय केवी असत्य, मग शिवा प्रार्थी श्री अनंत. तुमचा शब्द आणि गोदेचे महत्व करू सत्य आता. हे सिंधू गामिनी झाली इला, तरी समुद्र आणूजी सेवाळा. शब्द मानला जाश्वनीया, मग म्हणे तथास्तु. मग हरी म्हणे त्या वरुणासी, तू जाऊन या जलार्णवासी. पाचारुणी आणावे त्या समुद्रासी, या शिवभुवनी. मग सिंधुसी म्हणे वरुण, तूज वर झाला ए वेळा सगुण. हरिविरींची त्रिनयन, पाचारिले काम्य कवणी. सिंधू म्हणे कर्दम कुमरा, मी सेवेसी सावध असे शंकरा. ऐसे म्हणून हरी वज्रधरा, मी सेवाडी सर्व काळ. मग इला धरी दक्षिण मार्ग, करीती झाली गोदेचा संसर्ग. तो देवी दाखविला परमयोग, गोदावरी संगमू. ऐसी इला केली सिंधू कामिनी, मग देव निघाले संध्या वंदनी. परी गौरमी संगे पूर्ववाहिनी, केली देवी पै. मग देव वदती जी शूलपाणी, आता उशाप वदे काम्य कवणी. तेथे अज्ञान जन येती म्हणून, प्रार्थना असे ती देवांची. मग उशाप वदला महेश, येथे एकम्या वर्जिला वायस. सकळी करावा वास या महेश्वर मौळी. ऐसे ते शिवालय काम्यक वन, तेथे सर्व देवी केले स्नान. मग पूजिला पंचानन महदादी सहित. मग देव गेले स्वर्ग पंथे, जी जी बिडारे तिची झाली तिथे. ऐसा वर दिधला समर्थे, सदाशिवे तेथे पै. या शिवालयाच्या स्नाने परियेसा, महापापी तेथे गेले कैलासा. तेने कृतांता झाला सेवळसा, जहाले यमपूर उद्वस. नाना देशी पडती अवर्षणे, तेने उद्वस होती पुरे पट्टणे. ती जैसी मंद चलन वलने, देशाधिपतीची पै. तेथे कृतांताचे न चले काही, कैलासा पावन झाले सर्वही. मग विचारणा देखोनी देही, निघाला यमराव. तेने सवे घेतला भगनेत्री, आणि चित्रगुप्त महामंत्री. महिषवाहन जो महाक्षत्री, निघाला यम. ऐसा तो आपकार्या सूर्यसूत, सत्यलोकाचा मार्ग क्रमित. तेथे जाणविला वृत्तांत, विरींची देवासी.
मग इंद्रवीरींची यमराओ वेगे पावले वैकुंठ ठाओ, तेथे पूजिते झाले श्रीराओ पद्मनाभ पै. मग हरी आणि समस्तही कैलासासी गेले देव सर्वही, मग पूर्व मात जाणविली त्याही श्री शंकरासी पै. मग हरी म्हणे शूलपाणी महाउत्तम तीर्थ केले जी, मेदिनी महत्वे मंद झाली धामिनी काशीपुरी तुमची. मर्त्य जंतू पूजिती ज्योतिर्लिंग त्यांसी प्राप्त मुक्ती मार्ग, तेने सर्व महात्म्य झाले कुरंग काशीपुरी जाणवीचे. नाना जैसी रवी प्रकाश गती सूर्य करे अभ्रे जैसी लोपती, तैशी मंद झाली दीप्ती अविमुक्तीची पै. हे मानले शंकरासी तेने आज्ञा केली हरिदेवांसी, गुप्त करावे ज्योतिर्लिंगासी आणि शिवालय तीर्थ. मग सर्व देवीसी लक्ष्मीपती शिवालय आच्छादित सेक्षिती, ज्योतिर्लिंगाची प्रतिष्ठा कृती आच्छादिली पृथ्वी गर्भी. देवी शिवालय आच्छादिले ऐसे, मग ऐलराजे केले साठी धनुष्य ऐसे, परिते नव्हे पूर्वापार ऐसे मंद योगार्चन पै. ऐसे घृष्णेश्वर आख्यान अगस्तीसी निरूपी स्वामी षडानन, ऐसे झाले गाते काम्यकवण मित्रावरून सुता. या काम्यकवनाच्या दक्षिण तीरी प्रतिष्ठान नामे पुण्यनगरी, तेथे गोदावरीचे उत्तर तीरी महापुण्यस्थळ ते. षण्मुख मनेगा ऋषीनाथा हे तुवा प्रश्निले परमार्था, आता परिसावी पिप्पलेश्वराची कथा जी वर्तली प्रतिष्ठानी. आता श्रोती व्हावे सावधान कथेसी समर्पिजे श्रवण, परिसा पिप्पलेश्वराचे महिमान म्हणे शिवदास गोम. इति श्री स्कंद पुराणे काशीखंडे देवदास चरिते शिवालय तीर्थ घृष्णेश्वर वर्णन नाम 49 श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु श्रीरस्तु. इति 49 समाप्त.